हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कैरीचा भात तयार करणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागते ते पाहूया. इथे मी कैरी किसून घेतली आहे, हिंग घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे, मीठ, हळद, जिरे, मोहरी. इथे मी लाल मिरची घेतली आहे वाळलेली, हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे घेतले आहेत भाजून, हिरवी मिरची घेतली आहे आणि कढीपत्ता. इथे मी भात घेतला आहे. आता आपण कैरी भात तयार करायला घेऊया. कैरी भात करण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. आता यामध्ये मी मोहरी घालून घेते आणि मोहरी ही छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडू लागली आहे. आता यामध्ये मी जिरे घालून घेते. जिरे ही छान फुलू लागले आहे. हिंग घालून घेते आणि हिंग ही छान फुलले आहे. यामध्येच मी हिरवी मिरची घालून घेते आणि ही किसून घेतलेली कैरी आहे ती यामध्ये घालून घेते. हलवून घेऊया आपण थोडे. यामध्येच मी लगेच कढीपत्ता घालून घेते आणि छान हे कढीपत्ता ही कैरी ही भाजून घेऊया आपण. आता यामध्ये मी हरभऱ्याची डाळ घालून घेते आणि डाळ ही छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. या ठिकाणी तुम्ही उडीद डाळीचाही वापर करू शकता. छान लाल होईपर्यंत आता डाळ आणि कैरी भाजून घेऊया आपण. इथे पाहू शकता डाळीचा कलर चेंज होऊ लागला आहे. ही डाळ तुम्ही अगोदरही घालू शकता, परंतु डाळ तेलामध्ये घातल्यावर लगेच करपते, म्हणून मी सगळ्यात शेवटी डाळ घातली आहे. आता यामध्ये मी लाल मिरची आहे ती घालून घेते आणि शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाणे त्याची साल काढून घेतली आहे आणि छान मिक्स करून घेऊया. त्या उन्हाळ्याचा सीझन चालू आहे आणि कैरी ही बाजारात खूप प्रमाणात आले आहेत. मसाले भात, साधा भात किंवा वरण भात खाण्यापेक्षा तुम्ही हा कैरीचा भात तयार करून खाऊ शकता. खूप छान आणि चटपटीत लागतो. सर्व जिन्नस भाजले आहेत छान. आता यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेते आणि छान मिक्स करून घेऊया आपण हळदी. इथे मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ असा शिजवून घेतला आहे. तुम्ही रात्रीचा शिल्लक राहिलेला भातही वापरू शकता, परंतु एकदम मोकळा फडफडीत भात पाहिजे. आता हा भात मी या पुडणीमध्ये घालून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा आहे भात आणि छान मिक्स करून घेऊया. हलक्याच हाताने हलवून घ्यायचा आहे, नाहीतर हा तांदूळ आहे तो हा तुटतो, अक्का राहणार नाही. मी भात मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा आणि कमेंट मात्र जरूर करत जा. जेव्हा तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारे आहे. तर भात छान हलवून घेते मी. सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत भातामध्ये. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते. भात शिजवतानाही आपण मीठ घातले होते, त्यामुळे बघूनच मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी हिरवी कोथिंबीर घालून घेते. ही कोथिंबीर तुम्ही फोडणीमध्येही वापरू शकता, परंतु फोडणीमध्ये कोथिंबीर वापरल्याने त्याचा कलर चेंज होतो आणि कोथिंबीर काळी पडते, म्हणून मी वरून कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया आपण आणि तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा फडफडीत तयार आहे भात. अजिबात तांदूळही तुटला नाही. आता मी याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ देऊन घेते. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. छान वाफ निघली आहे आणि तुम्ही पाहू शकता कलरही खूप छान आला आहे भाताला, मस्त. आणि आता हा भात मी सर्विंग डिशमध्ये काढून घेते. एकदम खमंग, टेस्टी आणि चटपटीत असा अप्रतिम चवीचा कैरी भात बनवून तयार आहे. तुम्हीही हा भात नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा चटपटीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.